दोन पाऊल पुढे आली असती, दोन पाऊल पुढे आली असती, आज तू माझी सावली असती. दोन पाऊल पुढे आली असती, आज तू माझी सावली असती. जगातील सगळ्यात श्रीमंत असतो मी. दोन पाऊल पुढे आली असती, आज तू माझी सावली असती. जगातील सगळ्यात श्रीमंत असतो. इतकी गोड कुणाकडे बाहुली असती. दोन पाऊल पुढे आली असती, आज तू माझी सावली असती. ज्यांनी ज्यांनी तिची स्वप्न पाहिले, ते सगळे जागे राहिले. ज्यांनी ज्यांनी तिची स्वप्न पाहिले, ते सगळे जागे राहिले. जे जे विनायला गेले नाते, त्यांच्या हाती उसवलेले धागे राहिले. ज्यांनी ज्यांनी तिची स्वप्न पाहिले, ते सगळे जागे राहिले. तुपातून जात्यात आलो, तुपातून जात्यात आलो, बघ तुझ्या नात्यात आलो. तुपातून जात्यात आलो, बघ तुझ्या नात्यात आलो. किती काळ ताणून राहिलो, शेवटी शेवटी भात्यात आलो. तुपातून जात्यात आलो, तू फक्त एकदा हसून गेली, तू फक्त एकदा हसून गेली. पुढे आयुष्यभर मी गोत्यात आलो. तुपातून जात्यात आलो, बघ तुझ्या नात्यात आलो. मलाही माझी वणवण नको आहे, मलाही माझी वणवण नको आहे, तशी तुलाही अडचण नको आहे. मलाही माझी वणवण नको आहे, तशी तुलाही अडचण नको आहे. शक्य तितका समांतर प्रवास करू, एकत्र येण्याचं दडपण नको आहे. मलाही माझी वणवण नको आहे, तशी तुलाही अडचण नको आहे. मनातल्या मनात राहिली, मनातल्या मनात राहिली, एक खंत बालपणात राहिली. मनातल्या मनात राहिली, एक खंत बालपणात राहिली. ती तिची सावली घेऊन निघून गेली, माझी सावली उन्हात राहिली. मनातल्या मनात राहिली, एक खंत बालपणात राहिली. आणि शेवटचा तुकडा ऐकवतो. एक काय असता श्रावण सरी तू मला सांगू नको, काय असता श्रावण सरी तू मला सांगू नको. खूप आहेत माझ्या घरी, तू मला सांगू नको. काय असता श्रावण सरी तू मला सांगू नको. खूप आहेत माझ्या घरी, तू मला सांगू नको. दोन्ही हाताने मी उधळून दिलंय, नेमकी काय असते उधारी तू मला सांगू नको. नेमकी काय असते उधारी तू मला सांगू नको. प्रशांत दादा, एक उपमा फक्त कशी वाटते बघा. जीव माझा वय झाल्यासारखा, वय झाल्यासारखा, जीव माझा वय झाल्यासारखा. एकदा बसला की उठायचा कंटाळा येतो. आणि वसमोर आले. जीव माझा वय झाल्यासारखा, एकदा बसला की उठायचा कंटाळा येतो. उतरू नको आयुष्यात माझ्या, जगणं माझं खोल येथे. उतरू नको आयुष्यात माझ्या, जगणं माझं खोल येथे. भल्या भल्यांचा गेला सगळे वेळोवेळी तोल येथे. उतरू नको आयुष्यात माझ्या, जगणं माझं खोल येथे. भल्या भल्यांचा गेला सगळे वेळोवेळी तोल येते. जो इथे बुडाला काठाला लागत नाही, जो इथे बुडाला काठाला लागत नाही, ज्यानं तळाशी मुक्काम केला तो किनारा मागत नाही. ज्यानं तळाशी मुक्काम केला किनारा मागत नाही. बंडूने विषय छेडला होता, फक्त नाजूक काय लिहिण्याचा प्रयत्न केला होता. सखे तुझ्या शब्दांना ओठांचा किनारा सोडायला सांग. सखे तुझ्या शब्दांना ओठांचा किनारा सोडायला सांग. कारण की तुझ्या पापण्यांच्या हालचालीचा अंदाज मला अजूनही लागत नाहीये. सखे तुझ्या शब्दांना ओठांचा किनारा सोडायला सांग. कारण की तुझ्या पापण्यांच्या हालचालीचा अंदाज मला अजूनही लागत नाहीये. तुझ्या नजरेतला होकार की नकार या जीव गुदमरतोय. तुझ्या स्मित हास्यात जीव घुटमळतोय. तुझं माझ्यावर असणं का माझ्यासाठी असणं हेच पुढे उमजत नाहीये. म्हणतो या चक्रव्यूहातनं अभिमन्यूला बाहेर पडण्यासाठी सखे तुझ्या शब्दांना ओठांचा किनारा सोडायला सांग. आणि बंडू जे लिंबू टिंबू वगैरे काय म्हणला, त्या बंडू सोबत माझा खूप मोठा प्रवास आहे. गेली 15 वर्षांचा सोबतचा प्रवास आहे. पण एक छानसा सल्ला असा देऊच वाटतो, वय कमी असलं तरी. तिची काळजी घेणारी माणसं वाढली का आपण बाजूला सरकायचं असतं. तिची काळजी घेणारी माणसं वाढली
का आपण बाजूला सरकायचं असतं. आतापर्यंत केलेला खटाटोप, मायेचं प्रेमाचं रुजवलेलं रोप, घेतलेली काळजी, जपलेलं मन, तर बसताना तिथून उरकायचं असतं. कारण अशा वेळी आपणच सारं सांभाळून घेणं जरा अवघड असतं. कारण अशा वेळी आपणच सारं सांभाळून घेणं जरा अवघड असतं. कारण आता तिचं पारडं आपल्यापेक्षा थोडं जड असतं. मग वाटू लागतो भातुकलीच्या खेळातला संसार, मनातले प्रश्न, माझा विचार सारं खोटं खोटं. हो वाटू लागतं भातुकलीच्या खेळातला संसार, मनातले प्रश्न, माझा विचार सारं खोटं खोटं. तू उपस्थिती दाखवलेली माझी काव्य मैफिल, माझी सभा, तुझं भेटायला येणं, जेवणाचा डबा, सगळं खोटं खोटं. मग साऱ्या कशा चुका चुका वाटू लागतात. मग साऱ्या कशा चुका चुका वाटू लागतात. तुझ्या आयुष्यात येणं खूप मोठी चूक, तुझ्या आयुष्यात झालं खूप छोटी चूक. मग साऱ्या कशा चुका चुका वाटू लागतात. तुझ्या आयुष्यात येणं खूप मोठी चूक, तुझ्या आयुष्यात झालं खूप छोटी चूक. जणू का एकाच रस्त्यावरच्या दोन प्रवाशांची चुकामुक. आता सावरतो आहे तुझं हक्काचं घर आवडतो आहे. आता सावरतो आहे तुझं हक्काचं घर आवडतो आहे. पण आपण किती नाही म्हटलं तर लोकांना दिसतच ना. पण आपण किती नाही म्हटलं तर लोकांना दिसतच ना. कारण एका झाडावरनं उडालेलं पाखरू दुसऱ्या झाडावर बसतच ना. एका झाडावरनं उडालेलं पाखरू. कांतीराव दादा, प्रशांत सर, अशोक सर, सगळ्यांचे